हिरण्यं प्रभूतंगावोदासो स्वामिन्द्रियं पुरुषाणहं यश्वचि प्रेतो भूत्वा जुह्यासाजमनमहं सूकर्मजलरजत श्रीकामसतञ्जले पद्मानने पद्मिनि पद्मसत्रे पद्मप्रिये पद्मदलायिताक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले तुपादपद्मं विसंसितस्व पद्मानने पद्मोहरो पद्माक्षी पद्मसंभवे जन्मे वृषपद्माक्षी न सौख्यं लभाम्यहम् अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धनमे ज्ञानाय देवी सर्वकामाक्षरीः मे पुत्रपौत्रधनं धान्यमस्ति श्वालगवेरदं प्रजानां भवसि माता युष्मन्तर्गोने धनमग्निर्धनं वायुधनं सूर्योधनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं अश्विनाः वैनतेय सोमं विवपुत्रः सोमन्दरस्य सोमिनोमयन्दा सुविनाः न क्रोधो न जमात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तभिः सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतरां सुखकमलमलयोनि भगवति हरिवल्लभे मनोजे त्रिभुवनभुजकृष्णेयं विष्णुपत्नीं क्षमां देवी माधवी माधवप्रिया लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमामि सदवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीं प्रचोदयात् आनन्दकर्तमश्चैव शिक्लीजो विश्रिता हृदयश्रीपुता श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमाविदाशोगमानमहीयते धनं धान्यं कुटुम्बकुलाभमसरन्निर्घमायुः रणरोगादिदारिद्र्यपापक्षुतपुमृतः क्लेशोगमनस्तापानिशन्तु मम सर्वदा
मंत्राभ्यो नमः सकलोपचारार्थी गंधाक्षतपुष्पाणि समर्पयामि फलं मनोरथफलं पुत्रपौत्रप्रवर्धनं विजेन्द्राय मया दत्तमतः शान्तिं प्रयच्छमि दिवाकर भट्ट ये भट्ट होंगे विशेष भट्ट राधाकृष्ण भट्ट बम क्या विष्णु राधा राधा लगे सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु ओम सत्येन तपिता भूमि सूर्येण तपिता द्यौः अग्नेना आदित्या तिष्ठन्ति दिवि सोमो अधिश्रितः सोमेनादित्यावलिन सोमेन पृथिवीमहि अथो नक्षत्राणामेषामुपस्थे सोम आहितः सोमं मन्यते पविवान्यं विंशन्त्योषधिं सोमयं ब्रह्माणो विदुर्नदर्शनानानिकजनः आचर्विदानैर्गुहितो बार्हतैः सोमरक्षितः ग्रावणामितन्वन्तिष्ठदिनयष्टादिसातीवः यद्वा देव प्रविवन्दितदायायसे पुनः वायुसोमस्य रक्षिता समानां मास आकृतिः त्रयेभ्यः श्रीनदैः नारायणं श्रीनोजनि सूर्याय भग्नमिका सौगातैः परिष्कृतं चित्तिरामपराणं चक्षुराभ्यञ्जनं यौर्बोधिकोश आसीदया सूर्या ओम सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः नूतन वास्तु संकीर्ण निर्माणांग शिलान्यास मुहूर्त सुमुहूर्तो स्थिति भवन्तो ब्रुवन्तो मुहूर्त सुमुहूर्तमस्तु सुमुहूर्तो स्थिति भवन्तो ब्रुवन्तो मुहूर्त सुमुहूर्तो स्थिति भवन्तो ब्रुवन्तो मुहूर्त सुमुहूर्तमस्तु ओम लक्ष्मी परिग्रह कमलभू सोनर्गलत्मानदा पौत्र चन्द्र विभूषण सुरगुरु शेषशय्यासना ब्रह्माण्ड वरमन्दिरं सुरगणा यस्य प्रभो सेवका सत्रैलोक्य कुटुम्बपालनपरा कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः नूतन वास्तु संकीर्ण निर्माणांग निधि कलश पूर्वक शिलान्यास मुहूर्त सुमुहूर्तो स्थिति भवन्तो ब्रुवन्तो मुहूर्त सुमुहूर्तो स्थिति भवन्तो ब्रुवन्तो मुहूर्त सुमुहूर्तो स्थिति भवन्तो ब्रुवन्तो मुहूर्त सुमुहूर्तमस्तु गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा भीमरथी फल्गुतरयो श्रीगण्डकी गोमती कावेरी कमला प्रयाग विदधा नेत्रावती जातयो नद्य श्री हरिपाद पंकज भवा कुर्यात् सदा मंगलम् सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः नूतन वास्तु संकीर्ण निर्माणांग निधि कलश स्थापन पूर्वक शिलान्यास मुहूर्त सुमुहूर्तो स्थिति भवन्तो ब्रुवन्तो मुहूर्त सुमुहूर्तमस्तु स्थिति भवन्तो ब्रुवन्तो मुहूर्त सुमुहूर्तमस्तु स्थिति भवन्तो ब्रुवन्तो मुहूर्त सुमुहूर्तमस्तु आदित्यादि नवग्रह शुभग्रह मेषादयो राशयो
नक्षत्राणि संयोगकाश्चया तद्देवतास्तद्गणाः मासाद्रातवस्तदेव दिवसा सन्ध्यातारात्रयोः सर्वे स्थावरजङ्गमा प्रतिदिनम् कुर्यात् मङ्गलम् सुमुहूर्ते सावधाना सुलग्ने सावधाना वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः। नूतन वास्तु संकीर्ण निर्माणांग निधि कलश स्थापन पूर्वक शिलान्यास मुहूर्त सुमुहूर्तोस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु मुहूर्त सुमुहूर्तमस्तु मुहूर्तो स्त्विति भवन्तो ब्रुवन्तु मुहूर्त सुमुहूर्तमस्तु। ओम तदेव लग्नं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि। जगंट मारा
रक्षजनार्दन यस्य स्मृत्या च नामोक्त्यात् तत्पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णताम्यादि सिद्धो वन्दितमशुद्धं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दनेत्रोपरिज्ञादेव परिपूर्णं तदस्तु मे कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा बुद्धिः भावात् करोमि यस्य संकीर्णनिर्माणाङ्ग शिलान्यास कुरुवत् विधिकलशस्थापनं पूजाराधनेन भगवान् दत्स श्रीहरि कृष्णार्पणमस्तु। Lakshmi Venkatesh. तापस्तेषां यश्चेषां प्रत्येषां राजेषां नित्यामोर्नित्यजनार्दनाः नित्योत्सव सदा तेषां नित्यश्री नित्यमङ्गलमेषां भजस्तु भगवान् मङ्गलाय तनोरिः कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिनी श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। नमस्ते महामाये श्रीपीठे महालक्ष्मी नमोस्तुते मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतामरिष्टमातार्जुनमानमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि ब्रह्माण्डावृवस्साक्षादिस्कन्दयं श्रीपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्मजन्मनि। परमात्मा लक्ष्मीपति वेंकटेश महामाया मध्ये तत्वच एक दिवस मुलायजन की देवस्थान एक राजकीय जाम का आणि नूतन ज्ञान सुद्धा बांधून भेटून आम्ही परमांगण जगता प्रश्न मार्गान रंगील प्रकार आम्ही मुखार पेंटेज ज्याला कारणांतरान मुखार सुद्धा गेली त्याला बुद्धी म्हणून त्याचे प्रारंभ ज्या आजीचा प्रारंभ त्याचा ती जवळ ती मुखावल वर्ष अंजली दिसत नाही की अंबेडकरी देवी जनता चंद्रूपार जाम काम देवस्थान श्रीमाची वोटचेन त्याचे प्रारंभ जाम व्यवस्थित जाम का त्याचे गेलेली काम जीर्णोद्धारात म्हणून काम प्रारंभ झाल्या ती संबंध ठेवलेलं व्यवस्थित जाम निर्माण जाम का आयची दिवसात थोडे दिवस आधी व्यासदेवजी दिवसात देवागत अवतार जत्तर दिवस ते दिवसात तुझे लंगा त्याचे प्रारंभ जाम जी करता काम प्रारंभ करता जेव्हा हे काम विज्ञान चला समजेल का चंद्रूपार चला समजेल का माझं नाही मूर्ती बोलली मग काय करणे अडचण येणं सर्व पिंटेच्या समाजाच्या एकत्र जाऊन
गणपतीची प्रीती श्रद्धेनं तुझे कोर्चुकीच आमका मात्र नाही द्यावा तुझे विशेष प्रार्थना की आका प्रारंभ जान परिस्थिती साधू करून चंद्ररूपार कोरका आमच्या निमित्त जे रूपार एक दोष येईल असलेला आहे तर निवृत्ती आमका आम्हाला काळ उगसलेला तर धूर आमका आंबळे करून समाज बांधवान मिळणू गायत्री रूपासंती सहस्रनामान जपती इत्यादी सर्वही करून तुझ्या चरणांकडे समर्पण केले नसत प्रीतीन श्रद्धेन समर्पण केले नसत त्यांचे रूपार्थान तुझे अडवून जगलेलं तू क्षमापण करू का आणि त्या प्रार्थना कसली मनात इच्छासाठी प्रार्थना की ती सर्वही तू आहे परिपूर्ण करून देईन शीघ्रादी जवळ ही अंग जाम ते तू बेस्तून आमकां अनुग्रह करचे पळोवचे भाग्य तू अनुग्रह करून नेमका देवा कसले रूपारे कसली विलंब जल्ला तुझे प्रथम जाऊन पण ते सर्वे मिळून तुझं क्षमापण मागितला ती आणि मुखार विलंब जाऊन ते नाही चांग मनान चांग रूपार करून घे पण ते उद्धार करून बरे पण करून देईन काम स्वामी गुरु महाराज की गुरु श्रीमद भुवनेन्द्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय। गुरु श्रीमद वरदेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय। गुरु श्रीमद सुखदेंद्र स्वामी गुरु महाराज की जय। गुरु श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय। गुरु श्रीमद समयमिंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय। काशी मठाधीश की जय। काशी मठ संस्थान की जय। जय गुरु महाराज की जय। राधा माधव मामने सदान मामने का गजो गजानो गजा lama gaun wei foto निलेश jai oh wei do kali jai आशीर्वाद गुरु का जय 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 विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा वीर वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेशा विभुदेन्द्रयति पूजित
वीर वेङ्कटेशा वीर वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा धनी वेङ्कटेशा चिन्तामणि वेङ्कटेशा धनी वेङ्कटेशा चिन्तामणि वेङ्कटेशा फणिशयन देवा श्रीपति वेङ्कटेशा फणिशयन देवा श्रीपति वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा विभो वेङ्कटेशा प्रभो वेङ्कटेशा नमो वेङ्कटेशा रमा वेङ्कटेशा नमो वेङ्कटेशा रमा वेङ्कटेशा श्याम सुन्दर कामित दात वेङ्कटेशा आज आमगे समाजात आमच्या सगळ्याक धंदी जावनाक बीट आता 241 धंदी जावनाक आमगे जीवनात आमगे आयुष्यात धंदी जावनाक मूर्त एग्निमिशन आमगे आम्ही सगळे गडबडी खायला गातो सकाळीची 5 ಗಂಟೆಗೆ ಬಂದು ತಂಗೆ ಆमगे ಸ್ವಂತ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಕಾಮ ಮಾಡಬೇಡಿ Swamiji, tadi penjabat Ammi Dewa Pati ini sama bertanya dengan saya. Dia penting ini dia berjalan dari Samyamindra berarti lebih mana? Saya kena kaya mereka palan berkat. Every Swamiji dia mungkin orang penting utara Samyamindra wajar kan ini. Aja orang berkena kamu. Lebih kamu kerana juga Samyamindra kerana saya. आमगे जबाबदारी पूर्ण करने पेंटे बड़े आशीर्वाद मुख्य भारत आमेಲೆ विनंती अवे स्वामी स्वागत करूँ
प्रथम देवालय श्री शंकर स्वामी स्मरण करून आम्ही सर्वांनी कृतीनं आशीर्वाद करतात. आज कोणी दिवस आम्ही देवानं अवतारले पण दिवस वैशाख शुद्ध त्रयोदशी म्हणतात. वेदव्यासानं अवतार घेतला दिवस इथे देवानं अवतार घेतलं. गौतमस्य शेषापर ज्ञानप्रज्ञादान प्रदे संगीत हृदयो देवा म्हणतात. गौतमा शापानं गौतमशी शाप देतो संगीची प्रपंचान कारण नसतील काही नारे जे पावसून काय मोडे काहीच मोड असलेलं जलेना निमित्त जमका प्रधान कारण अप्रधान कारण निमित्त मोडस ते ना बाहेर हे सर्व गोष्ट तुझ्याला मात्र पावसाची तशीची जेव्हा आता ते कारण जम तसं कारण जेव्हा कशी अवतार घेतो ना एक कारण शापू कारण कसं शापू ऋषी श्वापू कच्च ऋषी गौतम तर ऋषी शाप देत ना त्या काय एक कारण असू का ते कसं कारण सगळी प्रलया प्रपंचांतो श्यामो म्हणतात. श्याम देवा कसे कसले वस्तू ना त्या गौतमाला आश्रमात संपूर्ण सूर्यवस्थित जाम ऋषीश्वरांचं तागेला आश्रमाच्या काय कारण की ते गोष्टी जाणून ते लागेल तपोबलान गई उद्दाकी पास की पूरा त्यावर सर्व ऋषीश्वर ताका आश्रय गेले. तांगली बल असं त्याला ते बल कसं खाती बपरुना गेली तांगा आश्रमाला बोध गेली मग गेली श्याम गेली जनरली गौतम लेखाला बिल वक्ताम आणि ऐकत वक्ताम आणि सांगते ऋषी गौतम ऐकत बुचका म्हणतात घट दुसरे पण एक दिवस म्हणा किती कष्टाकारात पावलं मनीष आम्ही ताका करू ना आणि एक मन नाही काय आम्ही कसं की तपस करतात नागा इतकी बर करतात आम्ही आश्रय दिला का नाही आम्ही गेले बल लागले पण पटाक होता स्नेक को रोजगारी वचका म्हणजे मग ते आहे कसं गेलं घरी एक गाय की दना गाय गौतम आलाय गाय आश्रमात तिकडे सोडून जावे जबरदस्त जीव देव गौतम आलाय बोले कसले नायक कर काढते गाय गोहत्या पापैल्या मगिरी तिच्याला आम्ही गोहत्या केलेलं कळायला पुन्हा वच कागदातून बाहेर करणं सगळे वेळदार तू आता कळला श्रेष्ठ एक गाव घेण्या पाय कारण की गोहत्या नातील गाव घेतो आता कळणार आहे आम्ही ऐकीने तिच्या गाय की पूजन करतात तसं करणार ती हत्या आम्हाला मार्च म्हणून मारत नाही जी मला एवढो आमसुती श्रेष्ठ वस्तू गाय केरळात सांगून काही गंगा नव्हे
गाय के ते गाय म्हणले दोघं ते बाप येल्या रबचाना बस होत टाकाय दुःख देता की निमित्त गाय निमित्त तो तक पाप कसं नाही तिका गोदाव यारका कावे आहे गंग यारका आणि पावन करता ते मात्र मग शुद्धी देता तो स्कोल गंगे करता तिथं गोदावरी गोदत्तंबारी तसं गोदावरी तर मागे तुम्हाला आगल का हो अशी एक तर मागे तुझा परिहार पडायचा ती कशी झाली आहे कशी एक गाय मरतोय ना की एक कारण कोळे जाणं सगळे तर गोबला यांनी केलेली कुतंत्र काय तो शापने सगळे अज्ञान ज्ञान अज्ञान जाणले कोती अज्ञान ज्ञान जाणले कोती आणि ज्ञान मध्ये विद्या विद्यानागल मुनीषु नागल प्रपंच शून्य ये आत्ता सांगते नाही अंगल ऋषी स्वरान बुडू गुरु सांगते जितली हजार लक्षो लक्ष ज्ञान प्रधान नाम म्हणजे ज्ञान जाऊंगा सर्वे ब्रह्मरुद्रा देव देवाला प्रार्थना केली गिरणोदयो देवा तशी देवाला प्रार्थना करो देवानं त्यायतन सत्यवती पराशरा पराशरण वर्षी पुढे देव आला गेले 16 वर्ष 8 वर्षांचे लोक बालक म्हणजे जाऊनच काय देव ही कालप्रिय क्षेत्रात आधी ते अवतार घेतले दिवस आले त्या दिवसात विशेष मस्त विस्तार गुरुवचन आहे रे वचन पुराच विशेष विषय जशी आज दिवसात कसं की वर्ष गुरु विलंब झाले ना आज दिवसात की तरी प्रारंभ जनतेची आणि विलंब जम जाना आणि मुक्काची जाम का तशी विशेष जाम आज दिवसात प्रारंभ केल्या एक गड्डा निर्माण त्यांची शीघ्र देवा निर्माण करून देवा जलनी शिलामय जामसिंह देवस्थान शीघ्र निर्माण जाम देवा ते बेसून आपण कोशिश जाम का तशी मात्र नाही एवढे की पेंडेच्या म्हणजे रूप आल्यावर केलं लक्षात देवा क्षमापण करू का आणि पीडित मानवकड्यान केलं तर काय क्षमापण करू का एवढे की 20 दिवसा की गायत्री उपासनी सहस्रनामाल जपगी त्या सर्व केलं असं देवा परमात्मा व्यासदेव नरसिंहान तशी लक्ष्मीपती वेंकटेशान प्रीतीन स्वीकार करून तांतुई जलरेखाचे रूपार चढवून जगन्नाथाला क्षमापण करून शीघ्रादी देवस्थान जाम देवान बेसून त्या गोडचं भाग्य अनुभव करून सर्व विषयांचे भेटे उद्धार करून बरे पण पूर्तीन काम पुन्हा हा देवा प्रार्थना करते
संख्या कमिटी आप यार कंस्ट्रक्शन आज कौन बना देगा नाम पड़े रखे तुम्ही मुकाची आ रहे अरे एखादा पावर दिन का तुम्ही जाय जाय तू कसं पेट्रोल आणि डिझेल काम दिना डिझेल पुन्हा ಇಲ್ಲಾದ ಕಷಾಯ ಇಲ್ಲ ಒಂದೋಡು ಈಗ നിങ്ങളുടെ ചുറ്റില്ലാതെ യോ സുരേഷ കാജിക്കാർ മറ്റൊരു ഒബ്ജെക്ഷൻ ഞങ്ങൾക്കാണ് Kala kita ada cakap itu dia bukan sama Srimad dari bersuara kita kita mesin dia semua. Lain pun nak saya kata tu. Saya kelar kerja ke kau? Ada. Baca. Itu forest license. What? प्रभो वेंकटेशा वीर वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेशा विभुदेन्द्रयति पूजित वीर वेंकटेशा वीर वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा विभो वेंकटेशा प्रभो वेंकटेशा